ब्रेकिंग न्यूज. सरदार नगर येथून नरभक्षक बिबट्या जेरबंद. दुसऱ्यासाठी बुधावले ते 3 पिंजरे लावून सापळा. तळोदा तालुक्यातील नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात 2 दिवसात 2 बळी घेऊन बिबट्याच्या दहशतीने तळोदा तालुका हादरला आहे. अशातच वन विभागापुढे बिबट जेर बंद करण्याचे मोठे आव्हान उभे आहे. त्या अनुषंगाने बुधावला सरदार नगर येथे बिबट जेर बंद करण्यासाठी सापळे लावण्यात आले होते. त्यापैकी कालच्या घटनेत सरदार नगर येथील चिमुकलीला ठार केल्यानंतर मांजरा पावरा यांच्या शेतात दुपारी आणि संध्याकाळी 2 पिंजरे लावण्यात आले. संध्याकाळी पुन्हा त्याच ठिकाणी बिबट मुक्त संचार करताना आढळून आला होता. शहादा येथून ड्रोन मागवण्यात आल्यानंतर बिबट्या सीसीटीव्ही मध्ये दिसत होता. रात्री 8 ते 9 वाजेच्या दरम्यान बिबट्याला अखेर जेर बंद करण्यास वन विभागास यश आले आहे. वन विभागाने काही अंशी सुटकेचा निश्वास टाकला, परंतु वन विभागापुढे आव्हान आजही उभे आहे. गणेश बुधावल येथे देखील 3 पिंजऱ्यांचा सापळा लावण्यात आला आहे.